children, today we are going to learn poem Birds Can Fly in Standard 2, Subject English. मुलांनो, या पोएम मध्ये ॲक्शन्स म्हणजे कृती याविषयी अधिक माहिती दिलेली आहे. आपण आधी ॲक्शन वर्ड्स आणि कवितेचा अर्थ जाणून घेऊया. त्यानंतर ही पोएम चालीत म्हणूया. So, let's start action words and meaning. Fly means उडणे. Birds can fly, birds can fly. म्हणजेच पक्षी उडू शकतात. Up in the sky म्हणजे ते आकाशात उंच उडतात. And I can fly too म्हणजे मी सुद्धा उडू शकतो. Jump means उडी मारणे. Frogs can jump, frogs can jump म्हणजे बेडूक उड्या मारू शकतात. व्हेरी व्हेरी हाय अँड आय कॅन जम्प टू म्हणजे ते उंच उडी मारू शकतात आणि मी सुद्धा त्याप्रमाणे उडी मारू शकतो. स्विम मीन्स पोहणे. डक्स कॅन स्विम, डक्स कॅन स्विम म्हणजेच बदक पोहू शकतात. डीप इन द वॉटर म्हणजेच ते पाण्यामध्ये खोलवर पोहू शकतात. अँड आय कॅन स्विम टू म्हणजे मी सुद्धा पोहू शकतो. वॉक मीन्स चालणे. डॉग्स कॅन वॉक, डॉग्स कॅन वॉक म्हणजेच कुत्री चालू शकतात. ऑन द ग्राउंड मैदानावर चालतात. अँड आय कॅन वॉक टू मी देखील त्याप्रमाणे चालू शकतो. रन मीन्स धावणे किंवा पळणे. हॉर्सेस कॅन रन, हॉर्सेस कॅन रन म्हणजेच घोडे धावू शकतात. इन द फॉरेस्ट जंगलामध्ये ते धावतात. अँड आय कॅन रन टू मी देखील त्यांच्याप्रमाणे धावू शकतो. हॉप मीन्स छोटी उडी मारणे. बनीज कॅन हॉप, बनीज कॅन हॉप येथे सशांना बनीज म्हटलेलं आहे. ह्या बनीज म्हणजे ससे छोटी उडी मारतात. ऑन द ग्रास गवतावर ते उडी मारतात. अँड आय कॅन हॉप टू मी देखील त्यांच्याप्रमाणे छोटी उडी मारू शकतो. ॲक्शन वर्ड्स आणि पोएमचा अर्थ पाहिल्यानंतर चला मुलांनो, आपण आता ही पोएम चालीत म्हणूया. Birds can fly, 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 fly. Birds can fly up in the sky. And I can fly too. Frogs can jump, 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 jump. Frogs can jump very, very high. And I can jump too. Ducks can swim, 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 swim. Ducks can swim deep in the water. And I can swim too. Dogs can walk, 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 walk. Dogs can walk on the ground. And I can walk too. Horses can run, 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 run. Horses can run in the forest. And I can run too. Bunnies can hop, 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 hop. Bunnies can hop on the grass. And I can hop too. And I can hop too. And I can hop too. मुलांना, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवनवीन अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहावयास मिळतील. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.